मी तुम्हाला दाखवणार आहे सर्वप्रथम पुरण कसं शिजवायचं आहे। तर हे कुकरचं मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्या अगोदर मी 2 तासासाठी चणा डाळ स्वच्छ धुवून त्याला भिजत घातलेलं होतं। तर 2 तासामध्ये चांगली अशी चणा डाळ होते, तर मी तुम्हाला चणा डाळ पण दाखवते अशी छान अशी झालेली आहे। आता मी त्याला कुकरमध्ये ट्रान्सफर करते। मी तेही पाणी काढून टाकलेलं आहे, आता मी परत दुसरं फ्रेश पाणी टाकते आहे। चणा डाळ ही एकदम छान अशी लुसलुशीत झालेली पाहिजे, तर त्यामुळे तुम्ही शिट्या पण जास्त द्या। तर मी तुम्हाला सांगेन की मी किती शिट्या देणार आहे। आता मी कटासाठी जास्त पाणी ॲड करते आहे। आता ह्याच्यातच आपल्याला ॲड करायचे थोडीशी हळद आणि एकदम थोडंसं तेल। तेल ह्याच्यासाठी ॲड करायचं आहे, कारण का तेल ॲड केलं ना तर तुमचं जे पाण्याबरोबर जे कट आहे ना तो छान शिजतो, आणि दुसरी गोष्ट तो उडत नाही, म्हणजे ह्याच्यापेक्षा बाहेर उडत नाही। तर आता मी हे सगळे साहित्य घालून आता मी छान अशी 5 शिट्या देणार आहे। जास्त शिट्या दिल्याने चांगलं मस्त शिजलं पाहिजे म्हणून। तर तुम्ही पण आता ही बघा, मी ह्याला शिट्या देते आणि तुम्हाला दाखवते। मी घेतलंय थोडंसं गव्हाचं पीठ, आणि आता मी त्यातच टाकणार आहे मैदा। आता मी मैदा टाकते। जर तुम्हाला फक्त मैद्याचं घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त मैदा घेऊ शकता, आणि जर तुम्हाला फक्त आणि फक्त गव्हाचं घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता, पण मी मिक्समध्ये दाखवते आहे। तर तुम्ही पण बघा ही कृती, आणि तुम्हाला ही नक्की आवडेल। तर आता मी तुम्हाला याची पुढची कृती दाखवते। आता मी ह्या पिठावरती थोडीशी एकदम नावापुरती कलर येण्यासाठी हळद टाकणार आहे, जास्त हळद पण घालू नका। आणि मी एकदम थोडंसं प्रमाणात एक चव येण्यासाठी गोडवाबरोबर मिठाला पण तसाच बॅलन्स असतो, तर मी थोडंसं हलकं मीठ ॲड केलेलं आहे। आणि मी आता ह्याला मळून घेते। तर मी पहिला काय करणार आहे, मी पहिला टाकणार आहे पाणी, आणि काय करायचं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळायला चालू करायचं। आता माझं चांगलं असं पीठ मळून होत आहे। पहिल्याची काळात लोक आहेत ना, आपला जो वरवंटा असतो पाटा वरवंटा, त्याचा वापर खूप करायचे, ती एक गुड एक्सरसाइजसुद्धा होती बायकांसाठी। आता हे सगळं नवीन आधुनिक टेक्निकल आलेलं आहे, त्याच्यामुळे हाताचं कमी आणि मशीनचा वापर जास्त होतो, पण हाताची जी चव आहे त्याचा काही मुकाबला नसतो। तर बघा माझं छानपैकी आता ऑलमोस्ट पीठ मळून झालेलं आहे। आता मी ह्याला अजून थोडंसं पाणी ॲड करून मळणार आहे। काय असं मैदा आहे ना, त्याला पाण्याचा हात जास्त लागतो, कारण का ते पूर्ण पिऊन घेतं। तर हे असं छान माझं मळून झालेलं आहे, आणि ह्याला असं चांगलं असं तेलाचं हातलं असं मळायचं आहे। मेहनत आहे पण त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे। असं मळत राहायचं आहे, मळत राहायचं आहे। गावाला काय करतात, पाटा वरवंटा असतो ना त्याच्या खाली त्याला छान असं मळतात, हे असं दाबून दाबून घ्यायचं आहे। आता मी ह्याला एका डब्यामध्ये बंद करून ठेवणार आहे, तर तुम्हाला तेही दाखवते। आता मी हा असा डब्बा घेतलेला आहे, आणि हा जो गोळा आहे तो या डब्यामध्ये असा मस्तपैकी तुम्ही बघू शकता असा छान असा केशरी रंग पण आलेला आहे। तर असं मी टाकलेलं आहे, आणि आता ह्याला मी असं ठेवून परत ह्याच्यात थोडंसं वरून असं दाबून घेणार आहे, आणि मी आता ह्याच्यावर तेल ऑइल करणार आहे।
आता तुम्ही बघा, मी याच्यावरती परत आता तेल ऍड करते. आता मी हे मस्तपैकी ह्याला बंद करणार आहे चारी साईडनी. सो देन आता हे कॉम्पॅक्ट झालेलं आहे, आता ह्याला मी रेस्ट करायला ठेवणार आहे आणि तुम्हाला नंतर दाखवते. आता माझा कुकर झालेला आहे, तर मी सिटी वर करून बघते आणि तुम्ही बघू शकता माझी डाळ अशी शिजलेली आहे छानपैकी. तर मी त्याला बघते, तर तुम्हाला हे असं करून बघायचं आहे एक एक दाना असं स्मॅश होतो आहे का. तर तुम्ही बघू शकता माझं छान असं स्मॅश होतो आहे. आता मी काय करणार आहे, आता ह्याला एका ड्रेनरच्या साह्याने हे ड्रेन करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कसं ड्रेन करून घेणार आहे याचं पाणी. आता मी हे ड्रेनर घेतलेलं आहे खाली एक भांडं घेऊन. आता मी हे पूर्ण जे आहे ते आता मी ह्याच्यावर टाकणार आहे आणि याचं पाणी जेवढं आहे ते सगळं नितळून जायला पाहिजे. त्यामुळे हे असं टाकून घेतलेलं आहे मी. आणि ह्याचं जे एक्सेस पाणी आहे ते तुम्ही बघू शकता ते खाली आलेलं आहे एक्सेस पाणी. आणि हे आता हे असं आहे. तर आता मी हे पूर्ण पाणी नितळून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते आता पुरण कसं शिजवायचं. आता मी पुरण शिजवते, तर मी सर्वप्रथम एक चांगली अशी जाड कढई घेतलेली आहे. खालचा बेस जाड असला पाहिजे, खाली चिकटायला नको म्हणून मी जाड बेसचं घेतलेलं आहे. तुम्ही पण जाड बेसचंच घ्या. आता पुरणपोळी बोललं आणि तूप नसेल तर कसं चालेल. तर आता पहिला मी 1 टेबलस्पून तूप घालून घेणार आहे. मी आता हे तूप घालून घेतलेलं आहे. आता त्या तुपावरच मी टाकणार आहे डाळ. आता मी ह्याच्यावरती गूळ घालून घेणार आहे. तर मी गूळ एवढा घातलेला आहे की ॲक्च्युली जेवढा आपण चण्याची डाळ घेतो ना त्याच्यापेक्षा 1 वाटी गूळ जास्त घ्या, तर त्याचं जे कन्सिस्टन्सी आणि जो टेस्ट आहे ना ते चांगलं बनून राहतं. तुम्हाला सेमसम प्रमाण घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. तर हा गूळ पण आता ह्याच्यात चांगला असा वितळवायचा आहे. काय होतं, गुळाला पाणी सुटतं. तर मी तुम्हाला दाखवते टिप की त्याला ते तुम्ही कसं शिजवू शकता. हे आता जसं जसं गरम होणार ना तसं तसं हा गूळ वितळत जाणार. आता हे होत आहे माझं ऑलमोस्ट हळूहळू होतं, हे घट्ट होत चाललं आहे. तर तसंच हे घट्ट व्हायला वेळ जातो, असं पटकन होत नाही. तर आता मी ह्याच्यात काय करणार आहे, मी ह्याच्यात घालणार आहे आता जायफळ आणि तुमची वेलची पूड. तर ही अजून छान असं स्मेल आणि एक बोलतात ना पुरणपोळीला एक टेक्स्चर येईल. तर तुम्ही बघू शकता किती छान असा रंग पण सुटला आहे. तर मी आता हे थोडीशी जायफळ आणि थोडीशी इलायची छान असा सुगंध सुटला आहे पुरणाचा. आज खरंच जेव्हा मी पुरण शिजवते ना तेव्हा मला खरंच असं फीलिंग येत आहे की आज आहे होळी. कारण का लॉकडाऊनमुळे बरेचसे असे सण आहेत की ते आपल्याला कंटाळा येत होता, काय करायचं, कुठे जायचं नाही, अलाउड नाही आहे. पण आता ह्या वर्षापासून देवाची कृपा आहे की करोनाचा पण काळ थोडा सरला आहे. अजून आहे थोडा करोना पण आत्ता एवढा नाही जाणवत. तर आता ह्याला मस्तपैकी हलवलं आहे मी, स्टर केलं आहे. आता मी ह्याला छान असं आटू देणार आहे. ऑलमोस्ट माझं अर्ध पुरण आटलेलं आहे. तर अजून ह्याला आता छान आटून मी तुम्हाला दाखवते की याचं कसं बनणार आहे. आता हे तुम्ही बघू शकता हे पुरण पूर्ण छानपैकी आता हे आटलेलं आहे. तर हे असंच तुम्ही आटून घ्या. हे पुरण आटवायला खूप वेळ जातो, ह्याच्यात खूप पेशन्सवालं काम आहे. तर तुम्ही खूप मंद आचेवरच तुम्हाला हे असं ढवळून ढवळून एवढं आटवायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की हे शिजलं आहे की नाही किंवा हे परफेक्ट झालं आहे की नाही त्याचं कसं फाइंड आउट करायचं. तर आता हे बघा, मी आता हे एकदम एकजीव केलेलं आहे. आता हा जो चमचा आहे ना तो असा उभा ठेवायचा आहे आणि जर तो खाली पडला नाही
बघू शकता तुम्ही चमचा, हा जर खाली पडला नाही तर समजून जा तुमचं पुरण एकदम रेडी आहे। तर तुम्ही आता याला थोडंसं बाजूला ठेवा थंड होण्यासाठी, आणि नंतर मग कसं पुरण वाटून घ्यायचं तेही मी तुम्हाला दाखवते। आता मी तुम्हाला दाखवते पुरण वाटण्याचं जे भांडं आहे ते कसं यूज करायचं आहे। हे पुरणाचं भांडं आहे ना, आम्ही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, मार्केटमध्ये तुम्हाला सहजासहजी मिळतं हे भांडं। आणि ह्याला ना असे वेगवेगळे चत्ते आहेत, तर हे सूप गाळण्यासाठी आणि बऱ्याच काही गोष्टीसाठी यूज होतं। आता हे जे आहे ना ते आहे तुमचं खास पुरण करण्याची चकती आहे। तर आता मी हे कसं लावायचं ते पण दाखवते तुम्हाला। जे हे कॉर्नर्समध्ये हे जे दिसत आहेत त्याच्यावरती हे जे पट्टे आहेत ना त्याला ते असं करून त्याच्यात त्या खाच्यातच असं बरोबर असं बसवायचं आहे, त्या खाच्यावर बरोबर बसतं। आणि मग हे असं त्याच्यावरचं जे साहित्य आहे त्याला काय करायचं आहे, हे जे दोन दिले आहेत ना ह्याच्यामध्ये पण दोन दिलेलं आहे, तर पहिला एक साईड अशी घालायची आहे, एक साईड अशी घालून त्यानंतर ही दुसरी साईड पण अशी दाबून ह्याच्यात अडकवायची आहे। आणि आता हे जसं गोलगोल फिरवलात ना तसं तसं ते पुरण खाली छानपैकी होणार। आता मी तुम्हाला दाखवते ह्याची कृती। आता मी हा असा टोप घेतलेला आहे आणि जे माझं पुरणाचं भांडं आहे ना मी त्याच्यावर असं प्लेस करणार आहे, त्यामुळे काय होणार ह्याच्यातलं जे पुरण आहे ते डायरेक्ट खाली जाणार आहे। आता मी ह्याच्यातच हा पुरणाचा जो गोळा आहे तो घालणार आहे, असा पुरणाचा गोळा घालणार आहे। आजकाल काय आहे हे जर तुम्हाला नसेल करायचं तर तुम्ही अशा जाळीवर पण घेऊ शकता आणि त्याचं पुरण पाडू शकता। पण आज मी तुम्हाला यंत्र पण कसं चालवायचं आहे ते पण दाखवणार आहे। तर मी पहिला तुम्हाला थोडंसं पुरण घालते आणि तुम्हाला दाखवते आता ह्याला काय करायचं, असं गोल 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 तुम्हाला फिरवायचं आहे छानपैकी, तर एकदमच परफेक्ट असं तुमचं पुरण बनतं। तर हे मी ह्याला खाली टाकते, हे 2 मिनिटाचं काम आहे। हे बघा तुम्ही छानपैकी बघू शकता पुरण माझं कसं छान होतं आहे। आता हे माझं पुरण शिजून झालेलं आहे आणि हे मी पीठही म्हणून ह्याला रेस्ट करायला ठेवलं होतं, तर तुम्ही बघू शकता हे असं छान असं हे बघा असं लवचिक असं झालं पाहिजे। तर माझं हे छान असं लवचिक झालेलं आहे, तुम्ही पण बघू शकता ते असं लवचिक करून घ्यायचं आहे। आणि आता मी तुम्हाला दाखवते कशा पुरणपोळ्या वळायच्या आणि छान फुगवून तुम्हाला मी दाखवते। आता मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे वरतून आणि खालतून लावायला आणि त्यांनी छान असे लाटून होणार आहे। हे मी आता पोलपाट घेतलेलं आहे, आता मी काय करणार आहे स्टीलचं पोलपाट असल्यामुळे ह्याला चिपकायची शक्यता आहे, त्यामुळे ही शक्यता नाकारता नाही आहे। त्यामुळे मी काय करणार आहे एक असा पांढरा शुभ्र रुमाल घेणार आहे चांगला स्वच्छ धुवून, आणि तो मी ह्याला असा व्यवस्थित उलटी साईड करून ह्याला छानपैकी असं बांधून घेणार आहे, जेणेकरून काय माहिती आहे माझ्या ज्या पोळ्या आहेत ना त्या चिटकणार नाहीत आणि फुटणारही नाहीत। सो तुम्ही पण ही ट्रिक नक्की करून बघा, खूप सोपी ट्रिक आहे, काही जास्त नाही आहे। तर हे असं मी कापड असं लावून घेणार आहे आणि हा माझा आता छानपैकी पोलपाट तयार झालेला आहे। आता मी ह्याचा गोळा घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते मी कसं आता पुरण मिक्स करणार आहे। तर आता मी पहिला छोटा हा मैद्याचा गोळा घेणार आहे, त्याला छान असं गोल गोल करून घ्यायचं आहे। आता काय माहिती आहे हा जो गोळा आहे तो जर एवढा असेल तर तुमचं पुरण आहे ना हे ह्याच्या ऑलमोस्ट डबल असायला पाहिजे। तर मी तुम्हाला दाखवते आता हे कसं करायचं। आता मी हे असं घेतलेलं आहे, आता मी ह्याला छान असं जसं मोदकाला वाटी करून घेतो ना तसंच आपल्याला ह्याला पण अशी वाटी करून घ्यायची आहे। खूप छान असं माझं पीठ आलेलं आहे, तुम्ही पण असं छान असं करून घ्या असं, ठीक आहे। आणि आता हा जो गोळा आहे ना तो मधोमध असा ठेवायचा आणि मग ह्या ज्या पाऱ्या आहेत त्यांनी हे असं ह्याच्यावरती अशा आल्या पाहिजेत।
आणि याचं तोंड आहे ना हे तुम्ही असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, हे असं पेढा बनवून घ्यायचं आहे. आणि मग मी तुम्हाला जसं सांगितलं तसं तुम्ही असं तांदळाचं पीठ लावून घ्या खाली, आणि ह्याला पण असं छान दोन्ही साईडनी. तुम्हाला तांदळाचं पीठ नसेल घ्यायचं तर तुम्ही आपला मैद्याचं पीठ पण घेऊ शकता. आणि पहिला ना लाटण्याच्या अगोदर आहे ना मी ते पुरण असं छानपैकी सगळं चारी बाजूनी असं पसरवून घेणार आहे. आणि आता मी एका साईडला गॅस पेटवून घेणार आहे आणि तुम्हाला ही लाटून पण दाखवते. आता मी ह्याला हे मस्तपैकी पीठ लावून घेणार आहे. दोन्ही साईडनी हे छान असं झालं पाहिजे, तुम्ही बघू शकता. आणि एकदमच हलक्या हाताने ह्याला असं लाटायचं आहे, एकदम हलका, अजिबातच तुम्हाला जोर हा द्यायचाच नाही आहे. बघू शकता किती छान अशी माझी पुरणपोळी होते आहे. पुरणपोळीमध्ये ना मैद्यापेक्षा तुमचं पुरण दिसलं पाहिजे वर. तुम्हाला जर पुरणपोळी उचलायची नसेल तर तुम्ही आहे ना हे पोलपाटच असं गोल करून घ्या. अशी छानपैकी तुमची पुरणपोळी होऊ द्या. आणि एजेस जे आहेत त्याचे जे कडा आहेत ना त्या छान होऊ द्या. तुम्ही बघू शकता आता माझी ही छान अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. छान अशी माझी पुरणपोळी आता लाटून झालेली आहे. तर मी एका साईडला आता पॅन पण तापवायला ठेवलेला आहे, तोही मी तुम्हाला दाखवते. पॅन असा ठेवलेला आहे, आता मी अलगतच उचलणार आहे पोळी आणि मी हे असं ह्याच्यावरती ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी माझी पोळी झालेली आहे, किती इझी वेमध्ये मी ही पुरणपोळी बनवलेली आहे. मी एक पटोला घेणार आहे असा. तुम्ही ना पुरणपोळीच्या वेळी ना नेहमी ना वुडन पटोला घ्या, ना की स्टीलचा घ्या. कारण स्टीलमध्ये कसं होतं ते शार्प असतं, त्यामुळे ते उचलताना कुठे लागू शकतं. तुम्ही बघू शकता माझी एका साईडनी ही जी फुगली आहे ना पुरणपोळी, अप्रतिम असं छान मला असं फील येतं आहे हे तुम्ही असं बघू शकता. तुम्ही टच करू नका कारण का ती खूप नाजूक अशी पोळी असते. तुम्ही ही अशी दुसऱ्या साईडनी पण अशी करायची. बघू शकता एक साईड झालेली आहे, आता मी दुसरी साईडला. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या साईडला लगेच आपण तूप लावायचं आहे. असं तूप लावून घ्यायचं आहे. आता ही एक साइड झालेली आहे. आप देख सकते हो मेरी पुरण जो पोळी आहे ते कशी आता मस्त तुम्ही बघू शकता. माझी पुरणाची पोळी कशी फुगली आहे आणि तुम्ही कलर टेक्स्चर पण बघू शकता की किती छान आलेला आहे. सो अशीच तुम्ही तुमची पुरणपोळी बनवा. आणि तुम्ही बघू शकता मी किती अलगद आणि किती छान पद्धतीने ही पुरणपोळी उचलू शकते आहे. आता मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून तुम्हाला दाखवते. तर तुम्ही हे असं बघू शकता मी अशी अलगद दोन्ही साईडनी आपल्याला करायचं आहे. पुरण एकदम परफेक्ट शिजल्यामुळे सगळ्याच गोष्टी परफेक्ट होतात, त्यामुळे तुम्हाला फाउंडेशनच छान बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता हा रंग माझ्या पुरणपोळीचा.